हिंदू नववर्षाचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर खेड शहरातील बाजारपेठ सध्या उत्साहाने सजली आहे। बाजारात विविध प्रकारच्या आकर्षक रेडीमेड गुढ्या विक्रीसाठी उपलब्ध झाल्यामुळे नागरिकांमध्ये खरेदीचा उत्साह पाहायला मिळतोय। गुढीसाठी लागणारे आकर्षक वस्त्र, गडू, फुलांच्या माळा, साखरेच्या गाठी आणि विविध सजावटीचे साहित्य बाजारात दाखल झाले। पारंपरिक गुढ्यांबरोबरच आधुनिक गरजांचा विचार करून तयार करण्यात आलेल्या रेडीमेड गुढ्यांना ग्राहकांकडून चांगला प्रतिसाद मिळतोय। विशेषतः 2 ते 2.5 फूट उंचीच्या तयार गुढ्या फ्लॅट, लहान घरे किंवा कार्यालयांसाठी अधिक पसंतीस उतरत आहेत। बदलत्या शहरी जीवनशैलीमुळे सर्व साहित्य गोळा करून गुढी उभारणे अनेकांना शक्य होत नाही। त्यामुळे व्यापाऱ्यांनी तयार गुढ्यांची विक्री सुरू केली असून त्याला चांगला प्रतिसाद मिळतोय। आकर्षक सजावट, सुबक डिझाईन आणि सहज उभारता येण्याची सोय यामुळे खेड बाजारपेठेतील या रेडीमेड गुढ्या नागरिकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहेत।